गाईज, वेलकम बॅक टू द चॅनल. मी प्रियांका स्वागत करते तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलवरती. आणि आज मी काय कुठल्या ट्रिपला वगैरे नाही चालली आहे, तर मी असणार आहे पुण्यातच, पण एका खूप स्पेशल अशा मीटअपला चालली आहे मी. ॲक्च्युली हे मीटअप म्हणजे एक पॉटलक आहे आणि 50-60 जणांचा एक ग्रुप आहे. आणि हे ग्रुप आहे मी ज्यांना कधीच भेटलेली नाही आहे, सगळे अनोळखी लोक आहेत, तर मी त्यांना पहिल्यांदा भेटते आहे. आणि हे पॉटलक आहे की सात्विक मुवमेंटनी हे ऑर्गनाईज केलेलं आहे. आणि UHC म्हणून एक अल्टिमेट हेल्थ चॅलेंज असं एक वर्कशॉप होतं आणि त्याच्या थ्रू मी यांच्या वेबिनारला साईनअप केलं होतं. आणि त्यांनी 21 दिवसाचं ॲक्च्युली हे एक वेबिनार आहे. आणि आज त्यांचं म्हणजे ज्यांनी पण साईनअप केलेलं आहे त्या लोकांसाठी एक वेबिनार, एक मीटअप म्हणून त्यांनी ठेवलेलं होतं आणि ते आज आहे. ॲक्च्युली मी खूप एक्सायटेड आहे आणि सगळी लोकं अनोळखी आहेत, तर पुढचे डिटेल्स मी नंतर तुम्हाला सांगेलच व्हिडिओमध्ये. सात्विक मुवमेंट हे एक ऑनलाईन हेल्थ एज्युकेशन प्लॅटफॉर्म आहे. त्यांच्याद्वारे वेगवेगळ्या ऑनलाईन वर्कशॉप्स चालवल्या जातात आणि अशाच एका वर्कशॉपला मी साईनअप केले होते, ज्याचं नाव आहे अल्टिमेट हेल्थ चॅलेंज. हे 21 दिवसाचं वर्कशॉप आहे आणि त्यात आमचा आजचा 14वा दिवस होता, जो की मीटअपचा. त्यांच्या भाषेत याला पॉटलक असं म्हणतात, म्हणजे खास तयारी न करता केलेली ही पार्टी, ज्यामध्ये लोक आपल्या घरी बनलेलं जेवण इतरांसोबत शेअर करतात. पुण्यातल्या बाणेर येथे असलेल्या एका UHC मेंबरने हे पॉटलक होस्ट केलं होतं आणि वेळ होती 12 ते 4. ॲक्च्युली मी ते पोचली आहे आणि हे सोसायटी आहे त्यांचं. चालेल ना तुम्ही व्हिडिओमध्ये आला? ओके, चालेल. तर मी ते सोसायटीमध्ये पोचली आहे. बघूयात आपण काय ते. आणि हे दोघं आहेत ते नवीन फ्रेंड्स, ऑलरेडी भेटले मला आणि त्यातली ऑलरेडी एक प्रियांका आहे. तर बघूया आपण काय. खूप एक्सायटेड आहे मी ऑलरेडी सगळ्यांना भेटायला. हॅलो प्रियांका. ओके, इट्स ओके ना, कॅमेरा घेतलं तर ओके. हॅलो. खूप सारी तयारी चालू आहे आणि खूप एक्सायटेड आहेत सगळे आणि सगळे अनोळखी माणसं आहेत तिथे आणि खूप मस्त वाटतं. होस्ट किधर है हम लोग का अभी? ओके ओके. श्रुती. हाय. ॲक्च्युली हे आमचे होस्ट आहेत आणि हे होस्ट करतात इथे. तर बाकीचे सगळे अटेंडीज आहेत आणि ह्यांनी यांच्या सोसायटीमध्ये हे सगळं होस्ट केलेलं आहे. फर्स्ट ऑफ ऑल थँक्यू. या आहेत पद्मा. त्यांनी सुंदर अशा पिवळ्या गुलाबी रंगाच्या फुलांनी हे सगळं सजवलं आणि एक मनमोहक असं वातावरण तयार केलं. वेलकम चालू आहे सगळ्यांच्या आणि हे जे होस्ट आहेत तर ते सगळ्यांना वेलकम करत आहेत असे कुंकू लावून आणि त्यांची आरती करून. खूप मस्त आणि खूप एनर्जेटिक असं वातावरण आहे इथे. आणि सगळे पहिल्यांदाच एकमेकांना भेटलेत, तर असं वाटतंय की खूप दिवसापासून आम्ही ऑलरेडी भेटलेलो. एनर्जेटिक असं वातावरण आहे. तुझं नाव सांग ना. प्रियांका. ओके.
आता जेंट्स लोकांचं टर्न आहे. त्यांचं वेलकम चालू आहे इकडे. या आहेत कन्नन सर. आज इथे आम्ही सगळेच अनोळखी होतो, पण कन्नन सरांनी आपली ओळख करून द्यायची एक नवीन पद्धत सांगितली. जसं की हाय, आय एम प्रियांका अँड आय एम ॲट युअर सर्व्हिस. What I do is I say, Nishta, I'm Kannan, I'm at your service. Okay. Yes. Now you do the same thing to me with your. That's it. Yes. Wow. Hi Kannan, I'm at the service. Finished. That's all. I'm at your service. Yes. I'm Kannan. Okay. I'm at your service. That's all. And everyone has to meet everybody in this room. Search out. If somebody's hiding somewhere, search out and say. Okay. Give that rose, and the rose has to be given so beautifully. I'll see at the end of the game how many roses are still, not wilted. Okay. That's important. How you give it is important. The grace with which you give. Right. Okay. I'm at your service. वाव, खूप छान असं काहीतरी हे इव्हेंट आहे. सगळे एकमेकांना इंट्रोड्यूस करतायत. वाव. आणि खूप गर्दी गोंधळ झालेला आहे अशा प्रकारे. सबको मिले. Good. एकमेकांची ओळख झाली आणि मग सुरुवात झाली डम शॅरेट्स या खेळाला. अल्टिमेट हेल्थ चॅलेंजमध्ये जे पण आम्ही शिकलो आहे त्याच्या रिलेटेड एक वर्ड ॲक्ट करून दाखवायचं आणि बाकीच्यांनी ते ओळखायचं. बुक इज ओके. पेजेस रीडिंग. Don't give up. It's better to be consistent than to be perfect. Sedentary. Simply perfect. Better to give up, not to give up. Perfect is one word. Okay, second word. First word. Second word. Second word. Perfect posture. नहीं, first word perfect है. Second word perfect. Mr. Perfect. Four. Four word. First word. ये कौन सा? Chain. On that word. Sleeping. In the mobile. Social media. Social media. Blue light. Towards. English. Host. Family. Mother. Okay. Mother is Mother Nature. No, Mother Nature is the one. Okay. Yes. Two words. English. Laziness. First word. No. No
I'm the one. With nature to do exercise. I like to do swimming. I like to do various Satvik recipes, cooking, and I like to do meet all the people and be socialized. For coming, I'm your host, as you all know. So I shared bit of myself, but I think as Mehul ji said, I like so many things. Like art and craft is my passion. So I'm artist, I'm crafter, photography. मतलब फ़ोन में ही, not very professional. Baking, cooking, थोड़ा. I can't sing and dance well, but I like. And then rangoli, anything in art. Apart from that, yogasan, and I try to be consistent, but it doesn't happen many of the times. And ये host का मतलब मेरे जैसे I think I told to some of you initially कि जैसे ही उन्होंने अनाउंस किया था either be attendee or be a host, जैसे ही उन्होंने बोला so I thought कि मुझे तो होस्ट ही बनना है. इथे चालू आहे ॲक्च्युली जेवण चालू आहे सगळ्यांचं आणि खूप भारी भारी रेसिपीज आणलेले सगळ्यांनी ते बघू शकता. आणि सगळं स्वतःचं प्लेट म्हणजे स्वतः घेऊन आणायचं सगळं प्लेट चमचा आणि वाटी जे पण असेल आणि स्वतः प्रत्येकाने एक एक रेसिपीज घेऊन यायचे. तर ते इथे सगळं आता लंच चालू आहे बघू शकता. मी पण जाते आता पटकन. खूप सगळं सुंदर आणि डिलिशियस दिसत आहे. मी पण जाईल आता जेवण करून घेते. नहीं राइस राइस कोकोनट राइस है. हे नारळी भात आहे स्वीट वाला या ये दिस इज मखाना भेळ आय थिंक. स्वीट मखाना And this is fruit chat. दिस इज फ्रूट चाट. वाव. अँड हे काहीतरी खूप मस्त दिसत आहे. हे बीटरूटच्या काहीतरी वड्या आहेत बहुतेक आणि हे सांबार काहीतरी आहे. खूप वेगवेगळ्या so रेसिपीज there आहेत. are enough spoons. हे लड्डूस सात्विक लड्डूस. There are Coconut custard. भी हो जाएगा. ॲक्च्युली आता जे ऑर्गनायझर आहेत त्यांच्याकडून एक व्हिडिओ आणि त्यांच्यासोबत एक मीटिंग चालू होणार आहे आणि हे आहे त्याचा सगळा सेटअप आहे हा.